अशी जोरदार शक्ती करून या रॅली झालेले आपण पाहू शकतो। कणकवली प्रांत कार्यालयापर्यंत जाईल, तिथे उमेदवारी अर्ज दाखल करून त्यानंतर जाहीर सभेत
नितेश राणे हे अर्ज भरायला चाललेले आहेत आणि त्याची सुरू आहे। निलेशजी सोबत आहेत आणि त्यांना आपण विचारूया, निलेशजी आपण आहात आणि आता निलेशजी फॉर्म भरायला चाललेले आहेत, आपण फॉर्म भरून आलेले आहात, आपल्याला काय सांगायचं आहे आता ह्या क्षणी? या मातीने आमच्या राणे कुटुंबावर अनेक वर्षांपासून आशीर्वाद ठेवलेला आहे। नितेशची टर्म आणि मला 2 लोकसभा पराभवानंतर विधानसभेची तिकीट मिळालेली आहे आणि म्हणून मी पक्षाचा महायुतीच्या सगळ्या नेत्यांचा, खास करून मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा, फडणवीस साहेबांचा मी मनापासून आभारी आहे। त्यांनी मला आणि नितेश राणे यांना तिसऱ्यांदा जनतेची सेवा करण्याची संधी दिली। ठीक आहे साहेब, आपला तर आपला विजय निश्चित आहे म्हटलं जात आहे, तसंच नितेश राणेंचाही विजय निश्चित आहे। आपल्याला काय वाटतं, तिन्ही विधानसभांसंदर्भात आपल्याला काय वाटतं? जनतेने आम्हाला सेवा करण्याची संधी द्यावी ही आमची प्रामाणिक मागणी आहे आणि आम्ही जनतेला विनंती करतोय, आमच्या कामाच्या जीवावर आम्ही मतं मागतोय। कुठलाही वेगळा अजेंडा नाही, टीका नाही, फक्त आम्ही जी कामं केली, जी 2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये सन्मान्य शिंदे साहेबांचं, फडणवीस साहेबांचं सरकार आलं आणि त्यानंतर जी कामं झाली 2.5 वर्षात, त्या जीवावरच आम्ही लोकांकडून मतं मागतोय आणि मला खात्री आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये 3च्या 3 महायुतीच्या सीट निवडून येतील। हे आहेत आपल्यासोबत निलेशजी, निलेश राणे, आणि यांनी अर्ज आपला दाखल केलेला आहे। त्यांचं म्हणणं आहे की सिंधुदुर्ग जिल्ह्यात 3ही जागा ज्या आहेत या युतीच्या येणार आहेत, त्याबद्दल त्यांना 100% खात्री आहे, अशी त्यांनी आता खात्री व्यक्त केलेली आहे।
जिल्ह्याचे सलग तिसऱ्यांदा विजयाची हॅट्रिक करणारे आमदार माननीय श्री नितेश राणेसाहेब यांच्या विजय उमेदवारीचा अर्ज दाखल करण्यासाठी ही भव्य दिव्य रॅली निघाली. तसेच अर्ज दाखल केल्यावर जाहीर सभा आता जिल्हा रुग्णालयासमोर होणार आहे. तर आपण सर्वांनी या विजय सभेची विजय करण्यासाठी हा देश सुरू केलेला
तिसऱ्या वेळा उमेदवारी अर्ज दाखल करायला जात आहेत, चाललेले आहेत आणि त्यासाठीची निघालेली रॅली, भव्य दिव्य अशी निघालेली रॅली आहे. आणि आता आपण थोडंसं त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करूया. हां नितेशजी, आपण तिसऱ्यांदा उमेदवारी अर्ज दाखल करायला चालला आहात, आपल्याला काय भावना आहेत आत्ता? नाही, आज 2 टर्म म्हणजे 10 वर्ष कणकोली देवगड वैभववाडी जनतेने मला सेवा करण्याची संधी दिली, मला भरपूर प्रेम दिलं आणि या 10 वर्षामध्ये जेवढी शक्य असेल तेव्हा जनतेची सेवा करण्याचा प्रयत्न केला. आता पुढची 5 वर्ष अजून जनतेने मला संधी द्यावी एवढीच विनंती आहे. हां नितेशजी, आपल्यासोबत आता शालेय शिक्षण मंत्री केसरकर साहेब आहेत, पालकमंत्री रवींद्र चव्हाणजी पण आहेत आणि सर्व हे सगळे मंत्री तुमच्यासोबत आलेले आहेत आणि जोरदार ती सगळी रॅली चाललेली आहे, काय म्हणाल? नाही, शेवटी महायुतीच्या सरकार म्हणून आम्ही सगळेजण एकत्र आहोत. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असो, सन्मान्य शिंदे साहेब असो, सकाळी त्यांनीही फोन करून मला शुभेच्छा दिलेल्या आहेत. अजितदादांच्याही शुभेच्छा माझ्याबरोबर आहेत. महायुतीचं सरकार म्हणून आणि महायुतीचे सगळेच घटक पक्ष, आठवले साहेब सकट सगळेच, आम्ही सगळे ताकदीने माझ्याबरोबर आहेत, मला आशीर्वाद दिलेले आहेत आणि परत 5 वर्ष जनतेची सेवा करण्याची संधी मी ह्यापुढे 20-22 दिवस मागणार आहे. आत्ता सकाळी निलेशजींनी पण फॉर्म भरलेला आहे, निलेश राणेंनी, आणि त्याची शक्तीप्रदर्शन ह्यापूर्वीच झालेलं होतं. काय वाटतं आपल्याला दोन्ही मतदारसंघाबद्दल? तीनही मतदारसंघ या जिल्ह्याचे हे महायुतीचे हक्काचे मतदारसंघ आहेत. लोकसभेमध्ये जनतेने भरभरून आम्हाला आशीर्वाद दिलात. मला विश्वास आहे तोच पॅटर्न किंबहुना त्याच्यापेक्षा डबल यावेळी जनता आम्हाला विधानसभेमध्ये देईल. काय वाटतं, समोरच्याचं डिपॉझिट राहील का? नाही, शेवटी कुठल्याही माझ्या स्पर्धकाला मी कधीच कमी लेखत नाही. शेवटी प्रतिस्पर्धी उमेदवारी कोणी असो, मीही जनतेचे आशीर्वाद मागणार आहे, तेही मागणार आहेत. जनतेला जे योग्य वाटतं ते 20 तारखेला आशीर्वाद देतील आणि 23 तारखेला आम्हाला सगळ्यांना ते आशीर्वाद कोणाला मिळाले ते कळेल. आपल्यासोबत भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष आहेत, भारतीय जनता पक्षाचे आपल्यासोबत या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष आहेत प्रभाकर सावंतजी. त्यांना विचारूया, प्रभाकरजी
सकाळी निलेश राणेंचा लोकसभेच्या निवडणुकीनंतर अत्यंत चांगल्या पद्धतीने वातावरण भारतीय जनता पार्टी आणि विधानसभेच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज आज भरत आहेत आणि ते साधारणतः 60 ते 65 हजार मिळेल, जो लोकसभेच्या निवडणुकीच्या मताधिक्याला साजेसा असेल. तर हे होते प्रभाकर सावंतजी. त्यांचं म्हणणं आहे की तिन्ही विधानसभा मतदारसंघ आहेत हे आपण निश्चित विजयी होऊ असं त्यांची खात्री आहे. खरं म्हणजे इथले डॅशिंग जे नेतृत्व म्हटलं जातं ते गोट्या सावंत हे सोबत आहेत रॅलीमध्ये. काय म्हणतात संदेशजी, आज ही सगळी रॅली मागे पुढे सर्व जी गर्दी पाहिली तर आपल्याला काय वाटतं? आदरणीय आमचे लाडके आमदार नितेशजी राणे साहेबांनी जे 10 वर्ष प्रामाणिकपणे जनतेची सेवा केलं त्याचं हे फलित आहे. आणि मी एवढंच आजच्या अनुषंगाने एवढंच सांगेन की 60,000 च्या पुढे मताधिक्याने सन्माननीय नितेश राणे साहेब या ठिकाणी निवडून येणार. याबद्दल कुठची मध्ये एक काळ असा होता की नितेशजींनीच हा मतदारसंघ काबीज केला होता काँग्रेस म्हणून, आणि आता ते पुन्हा तिसऱ्या वेळी बीजेपी भारतीय जनता पक्षातनं उभं राहत आहेत. आपण काय सांगू शकता? कणकवली मतदारसंघ आणि पूर्वीचा जो देवगड मतदारसंघ त्याच्यात आला, हा पारंपरिक भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला आहे. एक टर्म आपण सांगितल्याप्रमाणे एक टर्म सोडता स्वर्गीय वसंतराव साठम यांच्या काळापासून आप्पासाहेब गोगटे 4 टर्म, त्यानंतर मी 1 टर्म, प्रमोद जठार 1 टर्म आणि राणेंचे 1 टर्म सोडता राणेंचे 2, आता दुसरी टर्म 2 टर्म झाला, आता तिसरी टर्म, असा सलग भारतीय जनता पार्टीचा विजय. त्यामुळे इथल्या मतदारांची नाळ पक्की आणि एक प्रकारे एक कायमचं भारतीय जनता पार्टीशी जोडले गेलेले आणि त्याच ह्याप्रमाणे यावेळी होणार हा विजय अभूतपूर्व विजय असेल. अति मोठ्या प्रमाणावर विजय मिळेल. अति मोठ्या प्रमाणावर विजय मिळेल.
नितेश राणे तिसऱ्या वेळा उमेदवारी अर्ज दाखल करायला जात आहेत, चाललेले आहेत आणि त्यासाठीची निघालेली रॅली भव्य दिव्य अशी निघालेली रॅली आहे. आणि आता आपण थोडंसं त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करूया. हां नितेशजी, आपण तिसऱ्यांदा उमेदवारी अर्ज दाखल करायला चालला आहात, आपल्याला काय भावना आहेत आत्ता? नाही, आज 2 टर्म म्हणजे 10 वर्ष कणकोली देवगड वैभववाडी जनतेने मला सेवा करण्याची संधी दिली, मला भरपूर प्रेम दिलं आणि या 10 वर्षामध्ये जेवढी शक्य असेल तेव्हा जनतेची सेवा प्रयत्न केला. आता पुढची 5 वर्ष अजून जनतेने मला संधी द्यावी एवढीच विनंती आहे. हां नितेशजी, आपल्यासोबत आता शालेय शिक्षण मंत्री केसरकर साहेब आहेत, पालकमंत्री रवींद्र चव्हाणजी पण आहेत आणि सर्व हे सगळे मंत्री तुमच्यासोबत आलेले आहेत आणि जोरदार ती सगळी रॅली चाललेली आहे, काय म्हणाल? नाही, शेवटी महायुतीचं सरकार म्हणून आम्ही सगळेजण एकत्र आहोत. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असो, सन्मान्य शिंदे साहेब असो, सकाळी त्यांनी फोन करून मला शुभेच्छा दिलेल्या आहेत. अजितदादांच्याही शुभेच्छा माझ्याबरोबर आहेत. महायुतीचं सरकार म्हणून आणि महायुतीचे सगळेच घटक पक्ष, आठवले साहेब सकट सगळेच, आम्ही सगळे ताकदीने माझ्याबरोबर आहेत, मला आशीर्वाद दिलेले आहेत आणि परत 5 वर्ष जनतेची सेवा करण्याची संधी मी ह्यापुढे 20-22 दिवस मागणार आहे. आत्ता सकाळी निलेशजींनी पण फॉर्म भरलेला आहे, निलेश राणेंनी, आणि त्याचे शक्तीप्रदर्शन ह्यापूर्वीच झालेलं होतं. काय वाटतं आपल्याला दोन्ही मतदारसंघाबद्दल? 3ही मतदारसंघ या जिल्ह्याचे हे महायुतीचे हक्काचे मतदारसंघ आहेत. लोकसभेमध्ये जनतेने भरभरून आम्हाला आशीर्वाद दिलात. मला विश्वास आहे तोच पॅटर्न किंबहुना त्याच्यापेक्षा डबल यावेळी जनता आम्हाला विधानसभेमध्ये देईल. काय वाटतं, समोरच्याचं डिपॉझिट राहील का? नाही, शेवटी कुठल्याही माझ्या स्पर्धकाला मी कधीच कमी लेखत नाही. शेवटी प्रतिस्पर्धी उमेदवारी कोणी असो, मी जनतेचे आशीर्वाद मागणार आहे, तेही मागणार आहेत. जनतेला जे योग्य वाटतं ते 20 तारखेला आशीर्वाद देतील आणि 23 तारखेला आम्हाला सगळ्यांना ते आशीर्वाद कोणाला मिळाले ते कळेल. आपल्यासोबत भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष आहेत, भारतीय जनता पक्षाचे आपल्यासोबत या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष आहेत प्रभाकर सावंतजी. त्यांना विचारूया, प्रभाकरजी
सकाळी निलेश राणेंचा अर्ज सभेच्या निवडणुकीनंतर अत्यंत चांगल्या पद्धतीचं वातावरण भारतीय जनता पार्टी आणि विधानसभेच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज आज भरत आहेत आणि ते साधारणतः 60 ते 65 हजार मिळेल, जो लोकसभेच्या निवडणुकीच्या मताधिक्याला साजेसा असेल. तर हे होते प्रभाकर सावंतजी. त्यांचं म्हणणं आहे की तिन्ही विधानसभा मतदारसंघ आहेत हे आपण निश्चित विजयी होऊ असं त्यांची खात्री आहे. खरं म्हणजे इथले डॅशिंग जे नेतृत्व म्हटलं जातं ते गोट्या सावंत हे सोबत आहेत रॅलीमध्ये. गोट्या, काय म्हणतात संदेशजी, आज ही सगळी रॅली मागे पुढे सर्व जी गर्दी पाहिली तर आपल्याला काय वाटतं? आदरणीय आमचे लाडके आमदार नितेशजी राणे साहेबांनी जे 10 वर्ष प्रामाणिकपणे जनतेची सेवा केलं त्याचं हे फलित आहे. आणि मी एवढंच आजच्या अनुषंगाने एवढंच सांगेन की 60,000च्या पुढे मताधिक्याने सन्माननीय नितेश राणे साहेब या ठिकाणी निवडून येणार. याबद्दल कुठची मध्ये एक काळ असा होता की नितेशजींनीच हा मतदारसंघ काबीज केला होता काँग्रेस म्हणून, आणि आता ते पुन्हा तिसऱ्या वेळी बीजेपी भारतीय जनता पक्षातनं उभं राहत आहेत. आपण काय सांगू शकता? कणकवली मतदारसंघ आणि पूर्वीचा जो देवगड मतदारसंघ त्याच्यात आला हा पारंपरिक भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला आहे. एक टर्म आपण सांगितल्याप्रमाणे एक टर्म सोडता स्वर्गीय वसंतराव साठम यांच्या काळापासून आप्पासाहेब गोगटे 4 टर्म, त्यानंतर मी एक टर्म, प्रमोद जठार एक टर्म आणि राणेंचे एक टर्म सोडता राणेंचे 2, आता दुसरी टर्म, 2 टर्म झाला, आता तिसरी टर्म, असा सलग भारतीय जनता पार्टीचा विजय आहे. त्यामुळे इथल्या मतदारांची नाळ पक्की आणि एक प्रकारे एक कायमचं भारतीय जनता पार्टीशी जोडले गेलेले आहे. आणि त्याच याप्रमाणे यावेळी होणार हा विजय अभूतपूर्व विजय असेल. अति मोठ्या प्रमाणावर विजय मिळेल.
तो बूम बाहेर काढ मरे तो. मोबाइल पीछे. अरे अरे मोबाइल पीछे थांबा आपण. अरे तुम्हें ये नहीं हो यार. बाकी क्लोज कर लो.
आणि उभ्या महाराष्ट्राने मित्रांनो पाहिलेलं आहे. एक कार्यक्षम लोकप्रतिनिधी कसा असावा, आमदार कसा असावा, याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे आदरणीय नितेशजी राणे साहेब हे आहेत आपल्यासाठी. या मतदारसंघातील लोकांचं भाग्य आहे की असा लोकप्रतिनिधी गेले 10 वर्ष या मतदारसंघाचं नेतृत्व महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये अतिशय जोमाने करतोय. म्हणून आज कणकवली देवगड वैभवाडीचा विकास झपाट्याने मित्रांनो होत आहेत. विरोधक या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बोलतायत की काय विकास केला आहे. खरं तर विरोधकांना सांगावंसं वाटतं की बाबांनो, तुम्ही डोळ्यावर पट्टी बांधलात कारण तुम्ही धृतराष्ट्र झालात. अंधारीसारखं तुमचं प्रेम विकासाचं झालेलं आहे. म्हणून तुम्हाला राणे साहेबांनी केलेला विकास किंवा भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्यांनी केलेला विकास तुम्हाला दिसत नाही. हे तुमचं दुर्दैव आहे. परंतु या भागातील लोकांना माहीत आहे कशा प्रकारे आमदार साहेब विकास करतात. सर्वाधिक या मतदारसंघातील लोकांमध्ये जनसंपर्क असलेला दांडगा नेता म्हणून साहेबांचा उल्लेख केला जातो. मोठ्या साहेबांचा वारसा अगदी नेटाने या मतदारसंघामध्ये ते चालत आहेत. भारतीय जनता पार्टीचे मंत्री महोदय, मुख्यमंत्री महोदय आणि वरिष्ठ पदाधिकाऱ्यांसुद्धा आशीर्वादानं साहेब इथे तळागाळातील लोकांपर्यंत जाऊन जनसामान्यांचा विकास करतात. मग ते वंचित असू दे, शोषित असू दे, दलित असू दे, कष्टकरी असू दे, काम आणि नाव झालं पाहिजे तर राणे साहेबांवर बोललं पाहिजे. हा एक कालमी कार्यक्रम विरोधी पक्षाचे लोक करतायत. मध्यंतरी अनेक विकास कामाच्या बाबतीत बोलतायत. अरे बाबांनो, या 3ही तालुक्यामध्ये चला, तेथली जनता काय बोलते, तिथला मतदारांचं मन जाणून घ्या, मतदारांचा कौल जाणून घ्या आणि मगच टीका करा. केवळ आणि केवळ विधानसभेवर लक्ष ठेवून आमदार साहेबांवर किंवा राणे परिवार किंवा भारतीय जनता पार्टीवर माहितीवर टीका करण्याचं काम करतायत. लाडकी बहिणीची योजना सर्वाधिक या विधानसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी राबवलंय. म्हणून सर्वाधिक निधी या भागातील आमच्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा झालं. याचं सुद्धा सही आदरणीय आमदार नितेशजी राणे साहेबांना आपण बंधू आणि भगिनींनी दिलं पाहिजे. आमच्यासारखे शेकडो कार्यकर्ते राणे साहेबांच्या आशीर्वादानं आज उभे राहिलेत आणि लोकप्रतिनिधी म्हणून काम करण्याचं योगायोग सुद्धा त्यांच्या आशीर्वादानं आपण मिळालं. म्हणून बंधू आणि भगिनींनो, ही निवडणूक आपण सहज घेऊया नको. 100% आपला विजय निश्चित आहे. पण जास्तीत जास्त मताधिक्य ते आमदार नितेशजी राणे साहेबांचं स्वप्न आहे की जास्तीत जास्त मताधिक्य मला मिळालं पाहिजे. आणि मोठ्या साहेबांनी सांगितली की समोरचा उमेदवार आहे त्याचं डिपॉझिट जप्त झालं पाहिजे. केवळ बोलून हे होणार नाही, त्याच्यासाठी आपला तळागाळात गेलं पाहिजे, प्रत्येकाच्या घरापर्यंत गेलं पाहिजे, प्रत्येक मतदारापर्यंत आपल्याला गेलं पाहिजे. मतदारांना महायुतीने केलेलं कामं सांगितली पाहिजे. आदरणीय खासदार आपले दादा यांनी केलेलं काम लोकांपर्यंत घेऊन गेलं पाहिजे. नितेशजी राणे साहेबांनी या मतदारसंघाचा कायापालट केला हे प्रत्येक मतदाराला घेऊन आपण त्यांच्यापर्यंत जाऊन चर्चा केली पाहिजे. विरोधक अनेक प्रकारच्या गोष्टी करतात. लोकसभेला संविधानाच्या गोष्टी करत होता, लोकसभेला संविधानावर बोलत होते की संविधान भारतीय जनता पार्टी बदलेल अशा प्रकारचा प्रचार ते लोक करत होती. परंतु केवळ त्यांचं बोलण्यासाठी होतं. त्यांचं पुतण्या मावशीचं प्रेम त्यांचेच काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी अमेरिकेच्या दौऱ्यामध्ये स्पष्ट केले, आपण पाहिलेलं आहे. त्याबद्दल आपण आरक्षण बचाव रॅली सुद्धा याच मतदारसंघात आदरणीय नितेशजी राणे साहेब यांच्या नेतृत्वाखाली बंधू भगिनी आपण मोठ्या प्रमाणात काढली होती. आणि त्यावेळी आम्ही त्याला प्रश्न केले होते, त्या प्रश्नाचं कुणी उत्तर देऊ शकलं नाहीत. त्यावेळी आम्हाला नितेशजी राणे साहेबांनी सांगितलं की संविधानासाठी आणि आरक्षणासाठी जे म्हणून आरक्षित वर्ग आहे त्यांच्यासाठी मी माझ्या छातीची ढाल करून आरक्षणाचा जे लाभ घेणार आहेत की आरक्षित समाज आहेत, संविधानावर प्रेम करणार आहेत, त्यांच्यासाठी माझ्या छातीची ढाल करून मी तुमच्या एक पाऊल मी पुढे उभा राहून अशा प्रकारचं आपल्याला आश्वासन दिलं. हे केवढं मोठं धाडस होतं. यामुळेच जिल्ह्यातील आणि या मतदारसंघातील जे आमचे दलित मतदार असतील त्यांचा सुद्धा मोठ्या प्रमाणात विश्वास भारतीय जनता पार्टी, महायुती आणि आपले उमेदवार नितेशजी राणे साहेब यांच्यावर वाढलेले आहेत. इथे माझ्या समाजाचे मतदार मोठ्या संख्येने आहे. त्यांना माझं आव्हान आहे की काँग्रेसवाले केवळ फसवण्याचं काम करतायत. गेले 60-70 वर्षामध्ये आपल्या मतदारांना फसवण्याचं काम केलं आहे आणि या काँग्रेसवर आपल्याला विश्वास ठेवायचा नाही. येणाऱ्या काळामध्ये आपण आपलं पवित्र मत आपले नितेशजी राणे साहेब
त्यांची निशाणी कमळ आहे. या कमळ निशाणीसमोर आपण बटन दाबून मोठ्या संख्येने विजयी करा अशा प्रकारचे आव्हान देतो आणि साहेबांना शुभेच्छा देतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद जाधव साहेब. यानंतर बबन शिंदे यांना विनंती करतो आपण मार्गदर्शन करा. वर्षाताई कुडाळकर यांनी कृपया व्यासपीठावर यावं ही विनंती आहे. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा, हिंदू हृदय सरसेनापती माननीय बाळासाहेबांच्या चरणी नतमस्तक. पक्षप्रमुख सन्माननीय आमचे नेते माननीय मुख्यमंत्री यांनाही अभिवादन. धर्मवीर आनंद डिगे साहेबांनाही अभिवादन. आमचे प्रधानमंत्री सन्माननीय मोदी साहेबांनाही अभिवादन. देवेंद्र साहेबांनाही अभिवादन. आमच्या लाडके नेते या महाराष्ट्र राज्याचे आणि आता आपले खासदार साहेब राणे साहेबांनाही अभिवादन. आजच्या या महायुतीच्या प्रचार फेरीला आणि आमच्या सन्माननीय नितेशजी राणे साहेबांच्या फॉर्म भरण्यासाठी आपण सर्व उपस्थित राहिलात. सर्वच मान्यवर यांचे मी आभार व्यक्त करतो. आपले शिवसेनेचे सर्व पदाधिकारी. माजी आमदार सांगण्याचे म्हणजे काय, साहेब यांना विनंती गेले आहे कित्येक आपण दिवस आपण या क्षणाची वाट पाहत होतो. तो क्षण आपल्या पाठी आलेला आहे आणि त्या क्षणाची गेल्या येणाऱ्या 21 तारखेला आपण या सर्व बहुमताने माननीय नितेशजी राणे या मतदारसंघामधले आहेत. सन्माननीय निलेशजी राणे आपल्या कुडाळ मालवणमध्ये आहेत आणि आपले दीपक केसरकर साहेब हे आपले सावंतवाडी मतदारसंघामध्ये आहेत. हे तिन्ही सीट आपल्या महायुतीचे आहेत. या महायुतीच्या सीटला भरघोस मतदान करून आपण आपला या भगवा या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये नाही तर हा कोकणामध्ये फडकला पाहिजे. कारण आपल्या अनेक वर्ष आपला हा विकास थांबलेला आहे सिंधुदुर्ग जिल्ह्याचा. ज्यावेळी 95 आपली सत्ता आली शिवसेनेची त्यावेळी पर्यटक जिल्हा दादानी म्हणजे नारायण साहेबांनी हा जिल्हा पर्यटक म्हणून घोषित केला होता. परंतु त्यानंतर ज्या विकासात एक ब्रेक लागला होता थोडासा, तो आता ब्रेक पूर्णपणे काढलेला आहे ब्रेक. आणि त्या ब्रेकाच्या माध्यमातून सर्वच मोठे नेते आपले आहेत. सर्वात म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांनी एक वेगळं लक्ष घालून तुमच्या सर्वांना महिलांना विकासासाठी अनेक निधी निर्माण करून दिला. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जे सर्वांना लाभ दिलेला आहे. तर मी सगळ्या लाडक्या बहिणींना मी विनंती करतो सर्वांनी एकत्र येऊन साहेबांचा प्रचार करायचा आहे. नितेश राणे साहेबांचा करायचा आहे आपल्या कणकवलीमधून आणि आपल्या कुडाळमधून करायचा आहे. निलेश राणे साहेबांचा आणि सावंतवाडीमधून प्रचार करायचा आहे तो म्हणजे आमच्या दीपक केसरकर साहेबांचा. आपल्याकडे इकडे कमळ निशाणी आहे, कणकवली कुडाळमध्ये धनुष्यवान निशाणी आहे आणि सावंतवाडीमध्ये सुद्धा धनुष्यवान निशाणी आहे. हे विसरू नका. धनुष्यवान निशाणी ही आपली निशाणी आहे. कित्येक वर्ष आपण या धनुष्यबाण निशाणीवर मतदान करतोय. हे आपले धनुष्यबाण बाळासाहेबांचे विचार घेऊन तुमच्यापाशी आम्ही आलोत आहोत आणि बाळासाहेबांचे विचार घेऊन हिंदुत्ववादीचा विचार घेऊन आपण सर्वच नेते तुमच्याशी एकजुटीने आपलं तुमचा जे काय काम असतील, जे अनेक काय हे असतील, हे विकास कामं अडकले असतील ते विकास कामं होऊन जातील. पण बाळासाहेबांचे विचार, हिंदुत्वाचे विचार हे आपल्याजवळ आहेत आणि आपल्याजवळ राहून आपण सर्वांनी बहुमताने विजय करून या टायमाला नितेशजी राणे साहेबांचं म्हणजे समोरचे डिपॉझिट जप्त होऊन दे असं एवढा बहुमताने विजय करायचा आहे. येणाऱ्या या रॅलीमध्ये विजय रॅली काढायची हीच विजय रॅली आहे आणि आपल्या समोर येणारी दुसरी रॅली असेल ती पूर्णपणे भगवी रॅली असेल. याला लक्षात ठेवा. मी पुन्हा एकदा सांगतो सर्वांना की मुद्दामून सांगतो की येणाऱ्या कित्येक दिवस आपण त्रास काढला होता. कित्येक दिवस आपण हे चालू होतं की खोटं नाटक बोलायचं रेटून बोलायचं अशी एक सवय आहे अनेक नेत्यांना. उबाडाचे नेते हेच करतायत आणि हे करून तुम्ही लोकसभेला जरा काय ते यश मिळालं थोडंसं, पण स्ट्राईक रेट तुमच्यापेक्षा आमचं जास्त आहे लक्षात ठेवा. आणि ह्या टायमाला तुम्ही विधानसभेला आम्ही दाखवून देऊ की आपले शिवसेनेचे उमेदवार किती आहेत, भाजपचे उमेदवार किती आहेत आणि तुमचे उमेदवार किती आहेत हे तुम्हाला लक्षात येईलच. कारण जनता, महाराष्ट्राची जनता ही आपल्या
एकनाथ शिंदे साहेबांबरोबर आहे, देवेंद्र साहेबांबरोबर आहे, हे लक्षात ठेवा. पुन्हा एकदा सांगतो, येणाऱ्या या 20 तारखेला त्याच्या अगोदर आपण कामाला लागूया. आजपासून कामाला आज आपण फॉर्म भरला, अधिकृत उमेदवार झालेले आहेत आपले, आणि आजपासून आपण कामाला लागून प्रत्येक घराघरात जाऊन तुमच्या तिकडे जाऊन तुम्हाला कमळ निशाणी सांगायची आहे. आमच्या इकडे जाऊन सर्व लोकांनी धनुष्यबाण निशाणी सांगायची आहे. सावंतवाडीला प्रत्येक घराघरात जाऊन दीपक केसरकर साहेबांनी केलेले विकास, इकडे कणकवली झालेले राणे साहेबांनी केलेले विकास, हे तुम्हाला सर्वांना पूर्णपणे सांगायचे आहेत. आणि त्या माध्यमातून लोकांना आपलेसं करून तुम्ही मतदान करून घ्यायचं असं तुम्हाला सगळ्यांना मी आवाहन करतोय. पुन्हा एकदा सांगतोय की आपल्या येणाऱ्या 20 तारखेला फार मोठी लढाई आहे. ही लढाई ही जिंकलीच पाहिजे आपल्याला, कारण आपल्याला मुख्यमंत्री पुन्हाशी एकदा मुख्यमंत्री बसले पाहिजेत. ते कोण बसले पाहिजे हे तुम्ही ठरवा आणि सर्वांनी एकजुटीने मतदान करा अशी तुम्हाला विनंती करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद बबनराव. या ठिकाणी आजूबाजूला जे कार्यकर्ते उभे आहेत त्यांनी कृपा करून समोर खुर्च्यांवरती बसून घेण्याची विनंती आहे. यानंतर देवगड तालुका प्रमुख विजय साळसकर हे आपल्याला संबोधित करतील. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, वंदे वंदे. महाराष्ट्राचे आराध्य व छत्रपती शिवरायांना वंदन करून हिंदूंचे हिंदू सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून शिवसेना भाजपा महायुतीच्या आजच्या या उमेदवाराच्या जमलेल्या सगळ्या म्हणजे मेळाव्यानिमित्ताने फॉर्म भरण्यानिमित्त सगळ्या जमलेल्या सर्व मतदार बंधू भगिनींनो, मला वाटतं आजपासून आपली लढाई सुरू होणार आहे. आजच आपल्या इथल्या कार्यसम्राट आमदारांनी विकासाचा फॉर्म भरलेला आहे आणि गेले कित्येक दिवस आपण या जिल्ह्यामध्ये जी सगळ्यांच्या मनामध्ये खतखत होती, आम्ही लोकसभेपासून जे ऐकत होतो की बाबा महायुतीमध्ये सगळं झालं, पण शिवसेना धनुष्यबाण जिल्ह्यामधून गायब झाला. पण ती कुठेतरी आपल्या वरिष्ठ नेत्यांनी देवेंद्र फडणवीस असतील, राणेसाहेब असतील, शिंदेसाहेब असतील, यांनी आज संतुलन म्हणजे बॅलन्स करून टाकलं. कुडाळ मालवणमध्ये धनुष्यबाण, इकडे कमळ, परत सावंतवाडीमध्ये धनुष्यबाण, आणि आता सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये आणि सगळ्या मतदारांमध्ये सगळ्यांमध्ये जोश आलेला आहे. आणि आता फक्त विरोधकांकडे फक्त एकच टार्गेट म्हणजे गेले आम्ही ते 15 वर्ष ऐकून कंटाळलो. मला वाटतं 2014 पूर्वीपासून आम्ही ऐकतोय की नारायण राणेंना विरोध. काय विरोध ते कोण सांगत नव्हतं, पण नारायण राणेंना विरोध 2014 होता. आम्ही मान्य करतो, आम्ही पण त्याच्या विरोधात सामील होतो. पण त्या 14 नंतर तिथल्या जनतेने म्हणजे सिंधुदुर्गवासियांनी तुम्हाला त्यांचा विरोध डावळून तुम्हाला सत्ता दिली. 7.5 वर्ष झाली. 7.5 वर्षामध्ये सत्ता होती, मुख्यमंत्री शिवसेनेचे होते. पण आम्हाला खंत अशी वाटते की या तालुक्यामध्ये, या जिल्ह्यामध्ये किंवा या मतदारसंघामध्ये आम्ही एक असं छाती डोकून कुठलं काम केलं सांगू शकलो नाही. कोविडसारखा जेव्हा प्रसंग ज्या वेळेला आला त्यावेळेला माझ्यासारखा कार्यकर्ता कोविडमध्ये आजारी होता. कुठल्या एका माझ्या वरिष्ठ नेत्याने किंवा कुठल्या याने साधी दखलसुद्धा घेतली नाही. ही खंत जी आपल्या कुठल्या मनामध्ये, आणि नुसतं फक्त नारायणांना विरोध करायचा आणि विकास काय केलं दाखवायचं. मला वाटतं कालच आता आपल्याला गेले 15 दिवस म्हणजे 20 तारीखपर्यंत एक आपला विरोधी आमदार जो आहे, जो विरोधी आपला उमेदवार जो आहे, तर इव्हेंट मॅनेजमेंट आपल्याला बघायला मिळणार आहे. ते इव्हेंट मॅनेजमेंट आपल्याला बघायचं, पण आपलं काम आपलं करत राहायचं. आपल्याला आपल्या तिन्ही मतदारसंघातले तिन्ही उमेदवार भरघोस मतं निवडून आणायचे आहेत आणि आपल्याला आपल्या वरिष्ठांचे सगळ्यांचे पाठबळ उभं करून शिवसेना भाजप महायुतीची सत्ता परत या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये आपल्याला साध्य करायची आहे. आणि त्यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी कामाला लागायचं आहे. आज आपण प्राथमिक फॉर्म भरायचे काम केलेलं आहे आणि अशाच बरेच काही विषय बोलण्यासारखे आहेत, पण सर्वच विषय आज बोलूया नको, कारण आज इथे बरेच वक्ते बोलणारे आहेत. आपल्याला अजून तळागाळात जाऊन काम करायचं आहे. आणि मित्रांनो, सगळ्यांना माझी एक विनंती आहे, ही निवडणूक आहे, निवडणुकीमध्ये आपण गाफील राहता कामा नये, कारण निवडणुकीच्या शेवटच्या क्षणापर्यंत कार्यकर्त्यांनी जागृत राहिलं पाहिजे. ही तुम्हाला माझी विनंती आहे, कारण आम्ही बरेच निवडणुका कंडक्ट केलेल्या आहेत. त्यामुळे कुठल्याही कार्यकर्त्याने
बाबा नितेश राणे साहेब आपले बहुमता येणार आहेत, ते हार्दिक मानणार आहेत, या भ्रमामध्ये आपण कुणी न राहता सगळ्यांनी लास्टच्या शेवटच्या जणापर्यंत जागृततेने काम करायला पाहिजे आणि आपण सगळ्यांनी काम करून कमळ या निशाणीवरती धनुष्य माजी आमदार आपल्याला बहुमताने उपस्थित विजयी करून द्यायचे आहेत. या जिल्ह्यातील तिन्ही आमदार हे आपले युती महायुतीचे जिंकले पाहिजेत, एवढे सगळ्यांना आपल्या विनंती करतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद साळसकर साहेब. यानंतर भारतीय जनता पार्टीच्या जिल्हाध्यक्ष आदरणीय कोरगावकर मॅडमांना विनंती करतो आपण जमलेल्या जनसमुदायाला संबोधित करावं. नमस्कार. दोन्ही हात वर करून माझ्याबरोबर बोला. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. नमस्कार. आज महायुतीचा हा जनसमुदाय इथं जमलेला आहे आणि या महायुतीच्या जनसमुदायाला माझा मानाचा मुजरा मी प्रथम करते. आज आपले महायुतीचे तरफदार उमेदवार सन्माननीय नितेशजी राणे साहेब आज यांनी अर्ज दाखल केला आणि तुम्ही सर्वजण त्यांना आशीर्वाद देण्यासाठी आज तुम्ही इथं जमलेला आहात. खरोखरच मन भरून आलं आहे की आपल्या लाडक्या नेत्यांसाठी तुम्ही आज उन्हाची पावसाची तमा न करता आज भात कापणीचा सुद्धा हंगाम आहे आणि तुम्ही आज आशीर्वाद द्यायला आमदारांना आलात. तुम्ही बघताय की 2014 आणि 2014 पूर्वीचा भारत, तुम्हाला सांगायचं वेगळं असं काही नाही. मोदी सरकार, मोदी जेव्हा 2014मध्ये विराजमान झालेत आणि आपल्या देशाचा जो कायापालट झाला तो प्रत्येकाने अनुभवला असेल. आपल्या देशाच्या रक्षणासाठी जे सैनिक आपले तिथं बंधू आपले आहेत त्यांचा जो शस्त्र पुरवठा जो कसा आहे तो तुम्ही बघितला असेल की त्यांना आधुनिक पद्धतीचा शस्त्रसाठा आज दिला जातोय. जे कोणाचे बंधू वडील वगैरे जे कोण सैन्यात आहेत त्यांना अनुभव तुम्ही मुद्दाम त्यांच्याकडून ऐका. आज जर आपल्या केंद्रामध्ये मोदी सरकार आहे, आपली भाजपची सत्ता आहे, राज्यामध्ये युतीची सत्ता आहे आणि जर आपल्या या जिल्ह्यामध्ये तिन्ही आपले उमेदवार जर महायुतीचे निवडून आले तर आपल्याचा जिल्ह्याचा कायापालट व्हायला वेळ लागणार नाही. आज माता बहिणी आम्ही बघतोय कुठच्या भावाने आजपर्यंत आपल्याला ही भाऊबीज ओवाळणी दिली होती का? कधी नाही दिली. पण या सावत्र भावांना ती बघवत नाही आहे. त्यांचा मुद्दा काय आहे तर जेव्हा हे सरकार यदा कदाचित हे सावत्र भाऊ जर त्यांचं हे रात्री पडलेलं स्वप्न आहे की जर हे सत्तेत आले, दुर्दैवाने चुकून आले तर त्यांचं स्वप्न आहे येणार नाही, पण आले तर त्यांचं काय आहे, या लाडक्या बहिणीला जी या भावाने दिलेली ओवाळणी पहिल्यांदा ते बंद करणार. खरोखरच हे तीन भाऊ आपल्या पाठीशी असताना माता बहिणींनी प्रत्येक घरात प्रत्येक आपल्या शेजारी पाजारी जाऊन सांगायला पाहिजे आपल्याला हक्काचा उमेदवार नितेशजी यांच्या पाठीशी खंबीर उभे राहा. आणि हे यांचं असं त्यांनी आमच्या माता बहिणीवर वेगवेगळ्या योजना, अन्नपूर्णा योजना असो किंवा आपल्या STमध्ये अर्ध तिकीट असो, आपल्या ज्येष्ठ नागरिकांना त्यांनी सगळ्यांचीच परिस्थिती असते नाही की आपण तीर्थक्षेत्र बघण्यासारखी, त्यामुळे सगळ्यांचा विचार केला. आपल्या मोदी सरकारने खरोखरच महिलांना प्राधान्य दिलं. तर काय, जेव्हा गर्भामध्ये एका जे बाळाची वाढ होत असते त्या अवस्थेपासून सरणावर जाईपर्यंत महिलेला न्याय दिलेला आहे. आपण बघतोय की आपली इज्जत, महिलांची इज्जत सुद्धा म्हणजे शौचालय, सुवर्णपद शौचालय आपल्या माता भगिनींसाठी त्यांनी दिलेलं आहे. एवढ्या ह्या महान पुरुषाच्या जर आपल्याला हात त्यांचे बळकट करायला पाहिजे तर आपल्याला महायुतीचं सरकार पुन्हा आणायला पाहिजे. बारीक विचार करा, फक्त भाऊ होऊ नका, आमिषाला बळी पडू नका. असे किती वादळे येतील आणि किती राहतील, पण आपल्याला मोदी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी महायुतीची सत्ता येणे गरजेचं आहे. अभी नाही तो कभी नाही, 5 वर्ष आपण नाहीतर मागे राहू. आपली पूर्णपणे सत्ता महायुतीची येण्यासाठी प्रत्येकाने आपापल्या घरात शेजारी पाजारी नातेवाईकांना हा संदेश द्या. आणि सन्माननीय साहेब आगमन होत आहे. नितेशजी राणे साहेब आजच्या या बसुवारसच्या दिवशी शुभमुहूर्तावर जो आज इथं उमेदवारी सादर केली त्यांना आणि आजच्या या पाडव्याच्या येणाऱ्या दिवाळीला तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देते. आणि सर्वांनी टाळ्यांच्या गजरात जोरदार स्वागत करा. आदरणीय आमदार नितेशजी राणे साहेब
2024चे लोकप्रिय उमेदवार महायुतीचे आणि यांचं या ठिकाणी सन्माननीय आगमन होत आहे. नितेशजी राणेंना सुद्धा आधीच मी अभिनंदन शुभेच्छा देऊन इथंच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र. भारत माता की, भारत माता की. केंद्रीय मंत्री आदरणीय तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके नेते नारायणरावजी राणे साहेब यांचंही या ठिकाणी आगमन होत आहे. आपण सर्वांनी टाळ्यांच्या गजरात जोरदार साहेबांचं स्वागत करायचं आहे. त्याचप्रमाणे सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्रजी चव्हाण साहेब यांचंही टाळ्यांच्या गजरात जोरदार स्वागत करायचं आहे. राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष नाईक, शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष संजय आगरे, भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष प्रभाकरजी सावंत साहेब, हे सर्वच मान्यवरांचं आगमन झालेलं आहे. सर्वांनी व्यासपीठावरती यावं. आदरणीय दादा राणे साहेब यांचं आगमन झालेलं आहे. टाळ्यांच्या गजरात जोरदार स्वागत करा राणे साहेबांचं. त्यांच्यासोबत सर्व जे पदाधिकारी कार्यकर्ते मागे उभे आहेत त्यांनी कृपा करून बसून घ्या. समोर या सर्वांना विनंती आहे, समोर या. कुडाळ मालवण विधानसभेचे लोकप्रिय उमेदवार आदरणीय निलेशजी राणे साहेब यांचंही जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करा. शिक्षण मंत्री आदरणीय दीपकभाई केसरकर यांचंही टाळ्यांच्या गजरात जोरदार सर्वांनी स्वागत करा. सर्वच मान्यवरांचं या ठिकाणी माहितीच्या तर्फे आम्ही स्वागत करत आहोत. आदरणीय दत्ताजी सामंत यांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याचे लोकप्रिय पालकमंत्री रवींद्रजी चव्हाण साहेब यांचंही या ठिकाणी स्वागत. तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके उमेदवार आमदार आदरणीय नितेशजी राणे साहेब यांचंही स्वागत. जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी अभिजी नाईक यांचंही स्वागत. जिल्हाध्यक्ष भारतीय जनता पार्टी प्रभाकरजी सावंत साहेब, जिल्हाध्यक्ष शिवसेना संजय आगरे यांचंही स्वागत. आदरणीय दीपकभाई केसरकर यांचंही स्वागत. सर्वच मान्यवरांचं स्वागत करतो. या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष आदरणीय प्रभाकरजी सावंत साहेब यांना विनंती करतो, आपण सर्व जनसमुदायाला संबोधित करावं. नमस्कार. आज आपण आपल्या सर्वांचे लाडके आमदार सन्माननीय नितेशजी राणे साहेब यांच्या उमेदवारी अर्ज भरण्याच्या निमित्ताने आयोजित रॅलीला उपस्थित सगळा जनसमुदाय आणि या रॅलीला मार्गदर्शन करण्यासाठी आणि नितेशजींना आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित असणारे आपले मार्गदर्शक सन्माननीय दादा, सन्माननीय पालकमंत्री चव्हाण साहेब, सन्माननीय दीपकजी केसरकर साहेब, निलेशजी, व्यासपीठावर सगळेच आमचे सहकारी पक्षातली सगळी मंडळी आहेत उपस्थित. या सगळ्यांचं मी भारतीय जनता पार्टीचा जिल्हाध्यक्ष या नात्याने सगळ्यांचं स्वागत करतो. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की गेली 10 वर्ष नितेशजी या मतदारसंघाचं अत्यंत दमदार पद्धतीने प्रतिनिधित्व करत आहेत. संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये ज्यांच्या खांद्यावर हिंदुत्वाचा डंका संपूर्ण सुरू ठेवण्याची जबाबदारी आहे, तर आपल्या संपूर्ण महाराष्ट्रभरातलं काम चालू ठेवून आपल्या मतदारसंघामध्ये इतकी जान ओतणारा किंवा मतदारसंघाच्या कानाकोपऱ्यामध्ये जाऊन सगळ्याच चौअंगाने विकास करण्याचा प्रयत्न करणाऱ्या, सगळ्यांशी थेट संपर्क असणाऱ्या अशा आमदारांनी आपला मतदारसंघ या 288 मतदारसंघामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने, आदर्श अशा पद्धतीने बांधलेला आहे. आणि त्याचीच प्रचिती आज ज्या संख्येने सर्व वयोगटातली मंडळी या सगळ्या रॅलीला उपस्थित आहेत भर दुपारी, त्याच्यातून आपल्याला येते. आणि मला अभिमान असा आहे की असा आमदार भारतीय जनता पार्टी या पक्षाचा आहे
आपण लोकसभेमध्ये सगळ्यांनी अत्यंत चांगलं काम केलं. सिंधुदुर्ग जिल्ह्याने अत्यंत चांगल्या पद्धतीचा निकाल या लोकसभा मतदारसंघाला दिला. सन्माननीय राणेसाहेब यांना आपण विजयी केलं. त्याचवेळी ही सगळी महायुतीची ताकद एकत्र झाली होती आणि या सगळ्या ताकदीची जो काय अनुभव आपल्याला आलेला आहे त्याचीच प्रचिती पुन्हा एकदा त्याच्यापेक्षा जास्त संख्येने आपल्याला तिन्ही मतदारसंघामध्ये तिन्ही महायुतीच्या उमेदवारांना विजयी करून द्यायचा आहे. मी नितेशजींना या उमेदवारी अर्ज भरण्याच्या दिवशी खूप खूप शुभेच्छा देतो आणि जसं आम्ही पत्रकार परिषद किंवा इतर माध्यमांसमोर बोलताना व्यक्त केलेला विश्वास आहे की या मतदारसंघातून 60,000 ते 65,000 मताधिक्याने आपला विजय आम्हाला अपेक्षित आहे. आणि मला निश्चित खात्री आहे की या ठिकाणी उपस्थित असलेले सगळेच भारतीय जनता पार्टी असेल, युतीचे सगळेच पदाधिकारी आणि समस्त या मतदारसंघातील सगळी जनता ही आहे आमचं स्वप्न सगळं साकार करेल. पुन्हा एकदा सगळ्यांना धन्यवाद देतो आणि गजर झालेलं आहे त्यामुळे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद सावंतसाहेब. या ठिकाणी सर्वच मान्यवरांचं स्वागत आपण टाळ्यांच्या गजरात केलेलं आहे. तरी पण मी या ठिकाणी आदरणीय दादा यांचं स्वागत आदरणीय गोटा सावंतसाहेब यांना विनंती करतो पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करावं. त्याचप्रमाणे जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांचं स्वागत मिलिंदजी मेस्त्री यांना विनंती करतो आपण यांचं स्वागत करावं. राज्याचे शिक्षण मंत्री आदरणीय दीपकभाई केसरकर यांचं स्वागत दिलीप तळेकर करतील. त्याचप्रमाणे निलेशजी राणेसाहेब यांचं स्वागत मनोजजी रावराणे करतील. त्याचप्रमाणे आपले लाडके उमेदवार नितेशजी राणेसाहेब यांचं स्वागत समीर नलावडे करतील. दत्ता सामंत यांचं स्वागत दिलीप तळेकर करतील. जिल्हा प्रमुख शिवसेना संजय आगरे यांचं स्वागत मिलिंद मेस्त्री करतील. आदरणीय भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष सावंतसाहेब यांचं स्वागत मनोज रावराणे करतील. धन्यवाद. यानंतर मी विनंती करतो आदरणीय कुडाळ मालवण मतदारसंघाचे लोकप्रिय उमेदवार आदरणीय निलेश मंचावर उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, माजी केंद्रीय मंत्री, आमचे नेते सन्मान्य राणेसाहेब, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री, महाराष्ट्र राज्याचे बांधकाम मंत्री सन्मान्य रवी चव्हाण साहेब, महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री सन्मान्य दीपक केसरकर साहेब, कुडाळ मालवणचे फिक्स आमदार सन्मान्य निलेश राणे साहेब, भारतीय जनता पक्षाचे आमचे सिंधुदुर्ग जिल्ह्याचे अध्यक्ष सन्मान्य प्रभाकर सावंतजी, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सन्मान्य दत्ता सामंत साहेब, सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे आमचे अध्यक्ष सन्मान्य मनीषजी दळवी, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष सन्मान्य अभित नाईकजी, माजी आमदार सन्मान्य प्रमोद जटार साहेब, माजी आमदार सन्मान्य गोगटे साहेब, मंचावर उपस्थित असलेले महायुतीचे सर्वच प्रमुख नेते मंडळी पदाधिकारी, उपस्थित असलेले महायुतीच्या सर्वच पक्षाचे प्रमुख कार्यकर्ते, माझे सहकारी, उपस्थित सर्वच वडीलधारी मंडळी, बंधू भगिनींनो आणि माझे सर्व तरुण मित्रांनो, तसंच उपस्थित आमचे पत्रकार मित्र, महायुतीचे कणकवली देवगड वैभववाडीचे उमेदवार म्हणून माझ्या सर्व प्रमुख नेत्यांच्या आशीर्वादाने आणि आपल्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे आत्ताच मी माझा उमेदवारीचा अर्ज भरलेला आहे. मी ह्या निमित्ताने माझ्या महायुतीचे सर्वच प्रमुख नेते मंडळी, देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब, गृहमंत्री सन्मान्य अमित शहा साहेब, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्मान्य नड्डा साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेब, मुख्यमंत्री सन्मान्य एकनाथ शिंदे साहेब, आमचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, आमचे प्रदेशाध्यक्ष सन्मान्य
बावनकुळे साहेब, या सगळ्या नेते मंडळींचं मी मनापासून आभार मानतो की मला कणकवली देवगड वैभववाडीचा तिसऱ्यांदा प्रतिनिधित्व करण्याची यांनी संधी दिली, यासाठी मनापासून आभार मानतो. गेली 10 वर्ष या कणकवली देवगड वैभववाडी मतदारसंघाची सेवा मी आतापर्यंत करत आलेलो आहे. या 10 वर्षाचा प्रत्येक दिवस 24 तास मी माझ्या जनतेच्या सेवेमध्ये कुठेही कमी पडायला काही दिलेलं नाही आहे. मी गेली 10 वर्षामध्ये 8 वर्ष विरोधी पक्षाचा आमदार होतो, 2 वर्ष सत्ताधारी आमदार म्हणून माझ्या जनतेची सेवा करण्याची मला संधी मिळाली. पण या 2 वर्षामध्ये महायुतीचं सरकार आल्यापासून मी माझ्या 8 वर्षाचा पूर्ण बॅकलॉग मी आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे भरू शकलो, त्यामुळे निश्चित पद्धतीने समाधान आहे. आज 10 वर्ष मी माझ्या जनतेची सेवा आत्तापर्यंत करत आलेलो आहे आणि या पुढचे 5 वर्ष परत एकदा आपली सेवा करण्याची संधी मी ह्या निमित्ताने एकदा मागण्यासाठी मी इथे उतरतो आहे. सेवा करण्यासाठी ही निवडणूक लढवत आहे. मी काय ह्या निमित्ताने जास्त बोलणार नाही आहे, कारण का 20-22 दिवस मी आपल्याशी संवाद साधणारच आहे. पण ह्या निमित्ताने मी आपल्या सगळ्या जणांचे मी मनापासून आभार मानेन की हे 10 वर्ष आपण जे मला ताकद दिली, मला साथ दिलं, त्याचमुळे मी माझ्या जनतेची, माझ्या मतदारांची सेवा करू शकलो. आज माझ्या प्रतिस्पर्धी उमेदवार आहेत. मी ह्या निमित्ताने कोणावरही मी टीका करणार नाही. मी माझ्या 2 निवडणुकीमध्ये 2014 आणि 19मध्ये आपण अनुभव घेतला असेल, मी माझ्या कधीच प्रतिस्पर्धी उमेदवारांवर टीका करत नाही, काही बोलत नाही. आणि ह्यावेळी तर माझे जुने मित्रच माझ्या विरोधात उभे केलेला आहे. माझी राणे समर्थकच आहेत आणि बिचाऱ्यांना कोणी मिळत नव्हतं म्हणून माझ्या मित्रांना डोक्यावर टिळक लावून माझ्या विरोधात उभं केलेलं आहे. म्हणून त्यांनी 20-22 दिवस मेहनत करावी, जे काही शक्य असेल ते आपली दिवाळी गोड करावी. मी पूर्ण पद्धतीने त्यांना सहकार्य करीन, एवढं ह्या निमित्ताने मी आवर्जून सांगेन. शेवटी माझी जनता, माझे मतदार ही निवडणूक लढणार आहेत. मी जेव्हा माझ्यावर कोणीही खालच्या पातळीवर टीका करतात, राणे साहेबांवर टीका करतात, आमच्या भारतीय जनता पक्षाच्या नेते मंडळीवर टीका करतात, तेव्हा माझी जनताच मला सांगते की नितेशजी तुम्ही बिलकुल उत्तर देऊ नका. तो आमचा अधिकार आहे. जो कार्यकर्ता, जो लोकप्रतिनिधी आमदार म्हणून आमच्याबरोबर वावरला नाही, पण आमच्या घरातला मुलगा, मित्र आणि सहकारी म्हणून वावरला, त्याच्यावर कोणी टीका करत असेल तर आम्ही त्याला उत्तर देणार, हे माझी जनता आत्तापर्यंत मला सांगत आलेलं आहे. आणि मी ही निवडणूक कोणाचे हिशोब चुकता करण्यासाठी, कोणावर टीका करण्यासाठी लढवत नाही आहे बांधवा. गेली 10 वर्ष माझ्या नेते मंडळींनी जे मला आशीर्वाद दिलात, जे निधी आत्तापर्यंत मला उपलब्ध झाली, तेवढी निधीचा वापर करून आपली सेवा करण्याचा प्रयत्न केला. माझ्या मतदारसंघामध्ये 263 गावं आहेत. प्रत्येक गावाला न्याय देण्याचं काम मी माझ्या माध्यमातून आत्तापर्यंत करत आलेलो आहे. मी आपल्याला ह्या निमित्ताने एवढाच विश्वास देतो, शब्द देतो, हे पुढची 5 वर्ष जे काही सेवा प्रत्येक गावामध्ये आपली काही अपेक्षा असतील, उरलेली काही कामं असतील, मी परत एकदा आपल्याला विश्वास देतो, पुढची 5 वर्ष आपल्या त्याच तत्परतेने आणि निष्ठेने मी सेवा करीन, एवढा विश्वास आणि शब्द तुमचा ह्या निमित्ताने देतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. यानंतर आदरणीय कुडाळ मालवण मतदारसंघाचे लोकप्रिय उमेदवार आदरणीय निलेशजी राणे साहेब. सन्माननीय राणेसाहेब, सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब, सन्माननीय दीपकजी केसरकर साहेब, आत्ताच त्यांनी तिसऱ्यांदा उमेदवारी भरली आणि हॅट्रिक पूर्ण करणारे आपले उमेदवार सन्माननीय नितेश राणे, सन्माननीय प्रभाकरजी सावंत, सन्माननीय दत्ताजी सामंत, सन्माननीय मनीषजी दळवी, उपस्थित सर्वच मान्यवर बंधू आणि भगिनी,
आता खरोखरच कुडाळ मालवणचा उमेदवार तुमच्यासमोर उभा आहे, कारण का पहिल्यांदा आमचे बंधू काय ऐकत नसतात, तुम्हाला माहिती आहे. पण मला आनंद आहे एवढ्या उन्हात सुद्धा एवढ्या मोठ्या संख्येने आपण सगळे इकडे जमलात. हे सगळ्यांनाच चित्र, हे सगळ्यांनाच भाग्य नशिबाला नसतं. नितेश राणे हे तुमच्या भाग्यामध्ये आहे, हे तुमच्या नशिबामध्ये आहे आणि हे तुम्ही कमवलेलं आहे. एवढंही आज या निमित्ताने सांगतो. हे साधं सोपं कोणाला मिळत नसतं, हे कमवावं लागतं, हे बाजारात मिळत नाही, हे विकत मिळत नाही. हे जे तुम्ही 10 वर्ष इकडच्या जनतेची सेवा केली, कुठल्याही टोकाला जाऊन त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न केला, कधी स्वतःची पर्वा केली नाही, स्वतःकडे दुर्लक्ष केलं. पण माझ्या ह्या मतदारसंघाच्या माता भगिनींकडे, माझ्या जनतेकडे कधीही कोण वाकडे डोळ्यांनी बघता कामा नये. ही जी तुम्ही भूमिका घेतली जे मागचे 10 वर्ष, आज त्याचाच प्रत्यय म्हणून आज हे तुम्हाला समोर दिसतंय. म्हणून आता नितेश राणे यांचं भाषण ऐकल्यानंतर आपल्याला सगळ्यांना लक्षात आलं असेल की माणूस किती परिपक्व झालेला आहे. या 10 वर्षामध्ये फक्त माझं काम बोललं पाहिजे, फक्त मी नाही तर माझ्या जनतेच्या तोंडातून माझ्या विकासाचं काम निघालं पाहिजे, मी काय केलं ही माझी जनता बोलली पाहिजे. आणि त्या उद्देशाने आजचं जे मनोगत होतं नितेश राणेचं, हे खरोखरच मनाला स्पर्श करून गेलं. कसल्याही विरोधकांची पर्वा न करता, विरोधक नाहीच आहे या मतदारसंघामध्ये. मी आता व्यासपीठावर आल्यानंतर प्रभाकर सावंतांच्या कानात विचारलं की इकडे विरोधक कोण आहे, इकडे उमेदवारी फॉर्म कोणी भरलेला आहे, मला माहीत देखील नव्हतं. आणि म्हणून गोव्याच्या कसिनोचे प्रतिनिधी आपल्याकडे आमदार नको, आपल्याला आमदार आपल्या इकडचा हवा, आपल्या हाडामासाचा हवा, ज्याचा आवाज महाराष्ट्रामध्ये घुमतो. त्यांनी आता वेगळी ओळख स्वतःची निर्माण करायची गरजच नाही, असा आमदार आपल्याला कुडाळ कणकवली मतदारसंघामध्ये आपण मागचे 10 वर्ष बघताय. अशीच पुढची 5 वर्ष नितेश राणेला काम सांगायची गरज नाही. नितेश जेव्हा उभा राहतो ते ऑटोमॅटिक त्याच्या मतदारसंघाचं काम झक मारत अधिकाऱ्यांना करावं लागतं. ही ओळख जे नितेश राणेने निर्माण केली आहे, खरोखरच एक भाऊ म्हणून मला त्याचं मनापासून कौतुक आहे. केसरकर साहेब ही उद्या फॉर्म भरतायत. साहेब आपल्यालाही मी मनापासून शुभेच्छा देतो. आपलाही आशीर्वाद माझ्यावर राहू दे, कारण का एका बाजूला तुम्ही आहात, दुसऱ्या बाजूला नितेश आहे, मध्ये मी आहे. तुमच्या दोघांचं लक्ष माझ्यावर असू दे एवढीच विनंती आपल्याला करतो. आपण सगळे मोठ्या संख्येने इकडे जमलात. नितेशवर किती प्रेम आहे हे भर उन्हात आपण दाखवलं. कारण का या मातीने, मी नेहमी माझ्या पत्रकार मित्रांना सांगतो की कशासाठी हे सगळं, ही धडपड कशासाठी, तर ही धडपड ज्या मातीने, ज्या लोकांनी ह्या राणे कुटुंबाला एवढी पदं दिली आणि मानाची पदं दिली, असं कुठलंही पद आता शिल्लक राहिलं नाही जे महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये किंवा देशाच्या कुठल्या तरी सभागृहामध्ये राणेंना मिळालं नाही. साहेब नगरसेवकपासून मुख्यमंत्रीपर्यंत, मी खासदार, नितेश 2 टर्म आमदार, हे सगळं जे मिळालं ते ह्या मातीने दिलं, इकडच्या जनतेने दिलं. म्हणून तुमच्या ऋणातच राहणार. हे आयुष्य हे तुमचं आहे असं सांगतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. यानंतर सावंतवाडी विधानसभेचे लोकप्रिय उमेदवार महायुतीचे आणि शिक्षण मंत्री आदरणीय दीपकभाई केसरकर. आम्हा सर्वांचे आणि कोकणचे नेते, माजी मुख्यमंत्री आदरणीय राणेसाहेब, या जिल्ह्याचे लाडके पालकमंत्री आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब, ज्यांचा विजय आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये निश्चित झालेला आहे, असे आदरणीय नितेशजी राणेसाहेब, आणि ज्यांनी राणेसाहेबांना खऱ्या अर्थाने कुडाळमध्ये एक मोठं मताधिक्य मिळवून आपलं कर्तृत्व सिद्ध केलं, ते कुडाळचे होणारे आमदार निलेशजी राणेसाहेब, जिल्हाध्यक्ष आदरणीय सावंतसाहेब, शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष आदरणीय सामंतसाहेब, त्याचबरोबर आमचे नेते, उपनेते आणि सर्वच मान्यवर. खरं तर आपण सर्वजण आदरणीय राणेसाहेबांचं मार्गदर्शन ऐकायला उत्सुक आहात की ज्या राणेसाहेबांनी महाराष्ट्राला नेतृत्व दिलं, देशाला नेतृत्व दिलं, त्यांच्या मनामध्ये एक समाधान असेल की ज्या बाळासाहेबांनी त्यांना मुख्यमंत्री बनवलं, त्यांचं धनुष्यबाण घेऊन आज आपण निलेशजी उभे आहात. निश्चितपणे माझी खात्री आहे
की साहेबांचं ज्याला मी आत्मचरित्र वाचलं त्याच्यामध्ये अतिशय गौरवपूर्ण उल्लेख हा आदरणीय बाळासाहेब ठाकरेंचा आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचे विचार घेऊन कोकणची जनता नेहमीच पुढे मार्गक्रमण करत राहिली. छत्रपती शिवाजी महाराजांचा स्वाभिमान हा बाळासाहेबांनी संपूर्ण महाराष्ट्राच्या आणि मराठी मनाच्या वर बिंबवला आणि आज त्या दिशेने महाराष्ट्र वाटचाल करतो आहे. आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली आज भारतामध्ये जो एक प्रगतीचा विचार आदरणीय मोदी साहेबांनी त्या ठिकाणी घेऊन पुढे वाटचाल करतायत, त्या मोदी साहेबांच्या स्वप्नातला बलवान भारत हा तुम्हा आम्हाला सर्वांना बनवायचा आहे. आणि म्हणूनच महायुतीने जी कामगिरी गेल्या 2.5 वर्षामध्ये केली की आज इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये महाराष्ट्र भारतातील सर्वोत्कृष्ट राज्य आहे. आज परदेशी गुंतवणुकीमध्ये महाराष्ट्र 1 नंबरला आहे. 1 नंबर म्हणजे नंतरची 5 राज्य जरी एकत्र केली तरी त्यांच्या गुंतवणुकीपेक्षा जास्त गुंतवणूक ही महाराष्ट्रामध्ये येते. परंतु महाराष्ट्राचं हेच वैशिष्ट्य नाही. आज 1 रुपयामध्ये शेतकऱ्यांना विमा देणारं एकमेव राज्य कुठलं असेल तर ते महाराष्ट्र राज्य आहे. शेतकऱ्यांच्या अकाउंटला केंद्र शासनाकडून 6,000 आल्यानंतर त्याच्यामध्ये अधिकचे 6,000 देणारं राज्य हे महाराष्ट्र राज्य आहे. आणि आपल्या लाडक्या बहिणींना दर महिन्याला 1,500 रुपये देणारं सुद्धा एकमेव राज्य हे महाराष्ट्र राज्य आहे. आणि म्हणून केवळ आपण लाडक्या बहिणींना एवढंच देतो असं नाही, तर आपल्या मातांसाठी 3 गॅस सिलेंडरसुद्धा आपण मोफत देतो. आपली जी युवक आहेत त्यांना 6,000, 8,000 आणि 10,000 रुपये महिन्याला विद्यावेतन देण्यात येतं. आज मुलींना शिक्षण हे महाराष्ट्रामध्ये मोफत केलेलं आहे. आपल्याला गोष्ट एक लक्षात घेतली पाहिजे की आज महाराष्ट्रातल्या ज्या आमच्या महिला भगिनी आहेत त्यांना एस टीचा प्रवाससुद्धा निम्म्या खर्चामध्ये केला जातो. सांगायला अनेक गोष्टी आपल्याला सांगता येतील, परंतु महायुतीची ही जी घोडदौड चालू आहे, जी आदरणीय राणेसाहेबांच्या नेतृत्वाखाली, आदरणीय पालकमंत्री रवींद्रजी चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली हे सर्व लाभ हे आपल्या सर्वांपर्यंत पोचत आहेत. पण एक मला गोष्ट विशेष या ठिकाणी सांगायचं आहे की आज महाराष्ट्र ज्यांच्याकडे अतिशय एका आशेने बघतो की उद्याचं उगवणारं नेतृत्व म्हणून बघतो, ते आदरणीय नितेशजी राणे हे आपल्या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करत आहेत. याचा आम्हाला सगळ्यांना अभिमान आहे. महाराष्ट्राचे मध्ये कुठलाही प्रश्न निर्माण झाला की एक प्रवक्ता म्हणून त्यांनी जी कामगिरी केलेली आहे, ज्या तडफेने जे बोलतात, आणि ते जरी आज भाजपमध्ये असलं तरी बाळासाहेबांचं हिंदुत्व प्रखरपणे महाराष्ट्रामध्ये जर कोण मांडत असेल तर ते स्वतः नितेशजी मांडत असतात. आणि निलेशजी राणेंना मी पुन्हा एकदा मनापासून त्यांचं कौतुक करतो की कुठलंही पद नसताना आपण ज्या पद्धतीने कुडाळ मतदारसंघ बांधला आणि राणेसाहेबांना जे बहुमत मिळवून दिलं हे कुडाळची जनता कधीही विसरणार नाही. आणि मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा आपल्या प्रवेशाच्या वेळेला सांगितलेलं होतं की जे यश आणि जे मतदान आपण राणेसाहेबांना मिळवून दिलेलं आहे त्याच्यापेक्षा अधिकचं मतदान हे आपल्याला या निवडणुकीमध्ये मिळणार आहे. आपण सर्वांचं मनापासून कौतुक करतो की आदरणीय राणेसाहेबांचा वारसा आपण जपलेला आहे. या कोकणच्या लाल मातीवर प्रेम करणाऱ्या एका नेत्याचं नेतृत्व आपण लोकसभेच्या निमित्ताने अबाधित ठेवलेलं आहे. त्याच्याबद्दल आपण सर्वांचं मनापासून कौतुक करतो. आणि आदरणीय पालकमंत्री ज्यांना पाठिंबा देतात तो उमेदवार विजयी होत असतो. आणि त्याच्यामुळे आपले सर्व उमेदवार या ठिकाणी यशस्वी होतील असं सर्वांना शुभेच्छा देतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. यानंतर सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय चव्हाण साहेब यांना विनंती करतो आपण संबोधित करावं. सर्वांना विनंती आहे, सर्वांनी दोन्ही हात उंच करून आपण सर्वांनी घोषणा द्यायच्या आहेत. बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे महायुतीचा. आज आपण सर्वजण भारतीय जनता पार्टीचे युवा नेते आदरणीय नितेशजी राणे आणि आमचे मित्र डॉक्टर
निलेश राणेजी या दोघांचा महायुतीमध्ये फॉर्म भरण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालात. मी आपणा सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो की आपण सर्वजण एका उमेदीने एवढ्या भर उन्हामध्ये या रॅलीमध्ये सामील झालात आणि पुन्हा या सभेसाठी एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहात. माझी आपणा सर्व इथे उपस्थित महायुतीच्या कार्यकर्त्यांना फक्त एवढीच विनंती आहे, ही लढाई जी आहे ही लढाई उजव्या आणि डाव्या विचारसरणीची असणारी लढाई आहे. ही उजवी विचारसरणी की जी तुम्हाला आम्हाला सर्वांना हिंदुत्व शिकवते, जी उजवी विचारसरणी आपल्याला विकास दाखवते, सर्वसामान्य शेतकरी असेल, कष्टकरी असेल, या सर्वांचं हित जी उजवी विचारसरणी तुम्हाला आम्हाला सर्वांना दाखवते, तीच विचारसरणी येणाऱ्या काळामध्ये पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या रूपाने तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने पुन्हा एकदा आपल्याला महाराष्ट्रात आणायची आहे. आणि ही आणत असताना आपल्या महायुतीच्या कार्यकर्त्यांनी 20 नोव्हेंबरला होणारी ही निवडणूक हे तुम्हा सर्वांसाठी किती महत्त्वाची आहे हे जाणून घेणं अत्यंत गरजेचं आहे. केंद्रामध्ये आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वातलं सरकार महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदेजी, आमचे सर्वांचे नेते आदरणीय देवेंद्रजी आणि अजितदादा या तिघांच्या नेतृत्वातलं सरकार गेली 2-2.5 वर्ष ज्या पद्धतीने शेतकरी, कष्टकरी आणि सामान्य जनतेच्या पाठीशी विविध योजनांच्या माध्यमातून कशा पद्धतीने उभं राहिलं याची आपणा सर्वांना कल्पना आहे. अनेक कार्य अहवालाच्या माध्यमातून महायुतीचा प्रत्येक उमेदवार महायुतीचे सर्वच्या सर्व योजना या तुमच्यापर्यंत पोहोचवतील. परंतु एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की कार्यकर्त्याने ही निवडणूक डोक्यावरती घेऊन या निवडणुकीमध्ये महायुतीचा उमेदवार कसा जिंकेल यासाठी विशेष प्रयत्न करण्याची गरज आहे. प्रत्येक बूथवरती होणाऱ्या मतदानाच्या 70% मतदान हे महायुतीच्या उमेदवाराला कसं होईल हे महायुतीच्या प्रत्येक कार्यकर्त्याने त्या बूथ लेवलवरती पाहणं अत्यंत गरजेचं आहे. आपल्याला सर्वांना माहीत आहे की या संपूर्ण निवडणुका आणि या निवडणुकाचा असणारा निकाल हा तुमचं, आमचं आणि आपल्या पुढच्या पिढीचं भविष्य ठरवणारा असा आहे. एक विचाराचं सरकार हे केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये असणं हे काळाची अत्यंत गरज असते. केंद्र पुरस्कृत सर्व योजना या राज्यामध्ये होणं आणि यासाठी राज्यामधलं सरकार हे महायुतीचं असणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून माझी आपणा सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपण हा पूर्णच्या पूर्ण महिना, येणारी दिवाळी, या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून प्रत्येक गोष्टीमध्ये निवडणूक आणि निवडणुकीच्या माध्यमातून प्रचार कसा करता येईल यासाठी आपण प्रत्येक कार्यकर्त्यांनी घरोघर गेलं पाहिजे. आपल्या विरोधकांना त्यांची जागा दाखवणं हे अत्यंत गरजेचं आहे. आज या सिंधुदुर्गामध्ये सुद्धा आपल्याबरोबर कालपर्यंत काम करणारे काही जण आज आपल्या विरोधात, महायुतीच्या विरोधात त्या ठिकाणी फॉर्म भरलाय. आपण सर्वांनी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, ही ताकद जी आहे ही कार्यकर्त्यांची आणि महायुतीची ताकद आहे, संघटनात्मक ताकद आहे. भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता असेल किंवा शिवसेना आणि राष्ट्रवादीचा कार्यकर्ता असेल, या प्रत्येक कार्यकर्त्याने
मनात पूर्णच्या पूर्ण खूनगाठ बांधली पाहिजे. आपला कोणच नाही, आपला कोणी सखा नाही, आपला कोणी सोबती नाही. आपल्या नेत्यांनी जो आपल्याला आदेश दिलाय, जो उमेदवार महायुतीमध्ये आपल्याला दिलाय, तोच उमेदवार हा महायुतीसाठी आणि महायुतीच्या मुख्यमंत्र्यासाठी विधानसभेमध्ये हात वरती करणार आहे. दुसरा कोणही करणार नाही, याची आपण सर्वांनी दखल घेतली पाहिजे. आणि म्हणून मी येणाऱ्या काळात सुद्धा, जरी मी डोंबिवली मतदारसंघातून निवडणूक लढवत असलो तरी सुद्धा सिंधुदुर्गामध्ये प्रचारासाठी येणार आहे. प्रत्येक त्या गावामध्ये असणाऱ्या आपल्या सर्व कार्यकर्त्यांनी, महायुतीच्या कार्यकर्त्यांना मी फक्त विनंती करणार आहे की तुम्हाला आणि आम्हाला ही निवडणूक हा संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्हा हा महायुतीचा बालेकिल्ला आहे. हे पुन्हा एकदा लोकसभेला तुम्ही आदरणीय दादांना या ठिकाणी ज्या पद्धतीने भरघोस मतांनी जिंकून आणलं आणि हे सिद्ध करून दाखवलं की सिंधुदुर्ग जिल्हा हा महायुतीचा बालेकिल्ला आहे. याही निवडणुकीमध्ये तुम्हाला आणि आम्हाला सर्वांना हे सिद्ध करायचं आहे की हा किल्ला जो आहे हा महायुतीचा अभेद्य किल्ला आहे. आणि तो अभेद्य किल्ला हे कार्यकर्ते त्यांच्या स्वतःच्या ताकदीवरती असाच राखून ठेवतील. आणि पुन्हा एकदा मग कणकवलीमध्ये नितेश राणेजी असतील, कुडाळमध्ये डॉक्टर निलेश राणेजी असतील, आणि त्याचबरोबर आपल्या सावंतवाडी मतदारसंघामध्ये दीपक केसरकर असतील, या सर्वांना विक्रमी मताने जिंकून आणणं ही तुमची आणि आमची सर्वांची जबाबदारी आहे. पुन्हा एकदा आपण सर्व कार्यकर्त्यांनी कंबर कसून प्रत्येकाने गावागावात आपला युतीचा प्रचार जोरात करायचा आहे. प्रत्येकाने घराघरात जाऊन महायुती का गरजेची आहे हे आपण लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे. मला खात्री आहे आपण सर्वजण त्या दिशेने आणि त्या एक मताने आपण सर्वजण जाऊ, एवढंच आपणा सर्वांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. यानंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तिन्ही उमेदवारांना आशीर्वाद देण्यासाठी आणि तुम्हा सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय दादा यांचं या ठिकाणी टाळ्यांच्या गजरात जोरदार स्वागत करा. आणि मी दादांना विनंती करतो आपण मार्गदर्शन करा. महायुतीच्या उमेदवारांनी कुडाळ मालवणमधून सन्माननीय निलेश राणे, कणकवली देवगड वैभववाडीमधून नितेश राणे या दोघांनी आपला अर्ज दाखल केल्यानंतर आपण सर्वजण यासाठी या दोघांना आपल्याला कसं प्रचंड मतांनी निवडून देता येईल यासाठी थोडं विचार मंथन व्हावं, हा आताच्या बैठकीचा सभेचा खरा अर्थ असा मी समजतो. या सभेला या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय श्रीयुत रवींद्र चव्हाण आहेत, सन्माननीय शिक्षण मंत्री दीपक भाई केसरकर आहेत, सन्माननीय निलेश राणे कुडाळ मालवण महायुतीचे उमेदवार, सन्माननीय नितेश राणे आमदार कणकवली देवगड वैभववाडी, सन्माननीय प्रभाकर सावंत जिल्हाध्यक्ष भाजपा, सन्माननीय दत्ता सामंत शिवसेना जिल्हा प्रमुख, सन्माननीय मनीष दळवी जिल्हा बँक अध्यक्ष, सन्माननीय संजय आंग्रे शिवसेना उपनेते, सन्माननीय अजित गोगटेजी माजी आमदार, प्रमोद जठार माजी आमदार, श्वेता कोरगावकर जिल्हाध्यक्ष भाजपा, या मंचकावर बसलेले महायुतीचे सर्व पदाधिकारी, नेते मंडळी, पत्रकार मित्र
आणि भर उन्हामध्ये बसलेले सर्व बंधू भगिनीनो आणि तरुण मित्र, मला वाटतं महायुतीच्या उमेदवारांसाठी प्रचार करावा लागेल अशी काय परिस्थिती आताच्या वातावरणातून नाही आहे. भर दुपारी 2:30-3च्या सुमाराला एवढा प्रचंड संख्येने तुमची उपस्थिती दाखवून देते आहे की उद्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात 3 जागा आहेत, त्या 3ही जागा महायुती जिंकणार हेच उपस्थिती दर्शवते आहे. बांधवानं कोणताही विजय मिळाल्याशिवाय आपल्याला थांबता येत नाही. जसं लढाई चालू असताना लढाई जिंकणं आणि ती घोषित होईपर्यंत लढत राहावं लागतं. त्याचप्रमाणे आपल्याला निवडणुकीत आपल्या पक्षाचे उमेदवार निवडून येईपर्यंत आपल्याला निवडणुकीचं काम आपलं संपत नाही, करावं लागतं. हा जिल्ह्यात 3 मतदारसंघ आहे. 3 पक्ष एकत्र येऊन महाआघाडी झालेली आहे. मंचकावरील आणि मंचकाच्या खाली जमलेला सगळ्यांना सांगावं असं वाटतं, 3 पक्ष असू दे, 3 विचारधारा असू दे, लढत आपली विरोधक आहेत. जे विरोधक उद्धव ठाकरेची शिवसेना, पवारांची राष्ट्रवादी आणि काँग्रेस, या तिघांनाही या निवडणुकीत एकही उमेदवार निवडून येणार नाही याची काळजी घेण्यासाठी आपण सर्वांनी आपली एकजूट असली पाहिजे. आतून बाहेरून हे आता चालणार नाही, मी तर नाही चालू द्या. महाआघाडीतनं एकनिष्ठ राहा, प्रामाणिक राहा, पक्षाच्या आणि आघाडीच्या श्रद्धेने उमेदवार जिंकून आणणं आपलं कर्तव्य आहे. नुसतं निवडून आणणं नाही आहे. का नाही आपण पण करत, निर्धार करत या निवडणुकीत लोकसभेचं मतदान पाहता येणाऱ्या विधानसभेसाठी 3 जागांसाठी विरोधकांचे 3 उमेदवारांची डिपॉझिट का जप्त होऊ नये? म्हणावे तशा टाळ्या पडत नाही, मंचकावरही नाही आणि समोरही नाही. मला माहिती आहे तुम्हाला भूक लागली आहे, त्यामुळे टाळ्याचा आवाज जसा येतो तसा आला नाही, असू द्या. पण एक निष्ठेने सगळेजण, कोणाची मीटिंग असू द्या, कोणत्या एका पक्षात दुसरे 2 पक्ष आणि एकूण 3 पक्षाचे कार्यकर्ते त्या ठिकाणी दिसले पाहिजेत. एकच सगळे निर्धार घेऊन जात, 3 जागा आम्ही जिंकणार म्हणजे जिंकणार, विरोधकांना एकही नाही. नितेश राणेचं तुम्ही भाषण ऐकलं, निलेश राणेचं ऐकलं. मला सांगावं, गेल्या 30-35 वर्षात आमच्या विरोधकांनी काय या जिल्ह्यासाठी केलं? पत्रकारांनी सांगावं. त्यांचे बाईक घेतात, ब्रेकिंग न्यूज दाखवतात. काय केलं सांगा मला? एक तरी पाण्याचा मोठा प्रकल्प मंजूर केला, चालू केला? सांगा मला. जेवढे प्रकल्प या देवगड पासून, कणकवली पासून ते सावंतवाडी दोडामार्ग पण चालू आहेत ना, सगळे मी सुरू केले. ते सगळे मोठे प्रकल्प, रस्ते, ब्रिज. मी मुख्यमंत्री असताना एकाच वेळा 28 ब्रिज मंजूर करून पूर्ण केलं. थोडा बॅकलॉग होता, आमचे रवी चव्हाण तो बॅकलॉग पूर्ण केलेला आहे. त्या रस्ते, पाणी, वीज या सगळ्या पायाभूत सुविधा आमच्या महाआघाडीने दिलेल्या आहेत, महायुतीने दिलेल्या आहेत, महायुतीने. आणि तेव्हा बांधवानं दुसऱ्याचा उमेदवार जिंकून येणं हे आपल्यासाठी योग्य नाही. कामं सगळे आमची आहे, कामं सगळे आमची. आता नितीच्या समोर कोण उभे आहे? पारकर
कुठेही त्याला जागा मिळाली तर इथे नाही तिथे नाही तिथे नाही. काही काळ आमच्यात होता, नितेशने आणला होता. मी बोला अरे नितेश हा विश्वास ठेवा असा माणूस नाही हो. कधी काय बोलतो, कधी काय करतो, बॅकग्राऊंड चांगला नाही, जास्त गोव्यात दिसतो, असा बोला आमच्यात नको. घेतला महामंडळ दिलं हो मी त्याला, सिंचन महामंडळ. लायकी नसताना दिली, वर जाऊ दे आपल्या दावणीला बांधूया, किती प्रामाणिक वागतो बघूया. नाही प्रामाणिक वागला आणि आता लढतोय. नितेश सांगतो, नितेश याचं डिपॉझिट राहता कामा नये, नाही राहता कामा नये. असली माणसं समाजात जे काय निवडणुकीत सांगतील ते करतील असा विश्वास मागच्या 30-35 वर्षाचा नाही मी अनुभवतोय. पारकरने काय केलं सांगा? कोणाच्या गरीबाच्या मुलाची फी थकली दिली का? कोणाला बोरवेल, पाण्याची नळपण योजना, एखादा रस्ता, नगरपालिकेत काम काय केलं? कधी विचार. दुसरे पलीकडचे कुडाळचे ते तर कॉन्ट्रॅक्टरच आहे. तो एक त्याच्या घरासमोर बॅनर लागला होता मध्ये, बॅनर. हायवे आहे ना, हायवेने जाताना मी मुद्दाम बघतो बॅनर, शिवसेनेचा निष्ठावान आमदार. निष्ठावान आणि वैभव नाही, हे समीकरण कसं जमेल हो? मी 1-2दा माननीय एकनाथजी शिंदे यांच्या जवळ सह्याद्रीवर भेटायला गेलो. सह्याद्री तिथे नेहमी कधीही गेलो तर एक ना एक त्यापैकी दिसायचं, एक वैभव नाईक आणि परशुराम उपळकर. मला बघून लपायचे. आत्ता या 1 महिन्यापूर्वी परशुराम उपळकर कॅबिनमध्ये जातात, मला पहिल्यांदा मागे गेला. हा म्हणजे दुसऱ्याच्या दारात प्रवेशासाठी मला घ्या तुमच्या शिवसेनेत, एकनाथ शिंदेच्या, मी यायला तयार आहे. तर मला विचारण्यात आलं, घेतला चालेल काय? मिळालं नाही, बिनकामाचं आहे, कामच नाही. नुसतं वजन असून काय फायदा हो? काहीतरी काम द्यायला पाहिजे ना. काय काम केलं सांगा त्याने आपल्या कारकिर्दीत? मालवणमध्ये, कुडाळमध्ये कोणतं काम केलं? रस्ते केले, त्याच्यात पण पैसे खाल्ले. कॉन्ट्रॅक्टर तोच, कोल्हापूरचा त्याचा पार्टनर. इथला नाही कोण मिळाला जिल्ह्यात, कोल्हापूरचं. त्याच्या नावावर कॉन्ट्रॅक्ट घ्यायचं आणि पैसे. असा आमदार. परत कोणतं काम केलं त्याने भाषणात बाकी सोडा हो, नारायण राणेबद्दल कधी बोलू शकत. कोणत्या या तिन्ही जिल्ह्यात, रत्नागिरीत उमेदवार होतात बाजूला, बोलतात सगळं माझ्यावरच बोलतात. जसं मीच उमेदवार आहे सार्वजनिक, सगळ्या मतदारसंघासाठी एकच आहे. काय बोलायला त्यांच्याकडे ना? वैभवकडे बोलणं, केलेलं काम सांग म्हणा, तू काम सांग, नाहीतर मी लाईनीने काम सांगतो. मच्छीमारांचे काय प्रश्न सोडवले, आर्थिक स्थिती काय सुधारवली, कोरोनामध्ये मदत काय केली, मी सांगू शकतो. दुष्काळी परिस्थितीत काय मदत, जेटी किती, खलाशांना मदत किती आहे तुझ्याकडे यादी, आम्ही करू शकतो. काय दिलं मालवण, काय कणकव याला कुडाळात दिलं, काही नसताना परत तिकीट भरली, फॉर्म भरला परत. त्यामुळे इथे उमेदवार आमच्या विरोधात, युतीला उमेदवार पण मिळाले नाही हो चांगले. आणि ते कित्येक पालकमंत्र्याच्या दारी फंडासाठी हे लाईनीत उभे असायचे हो. काही लोकांनी मला फोटो दाखवले, अहो तुमच्या पालकमंत्र्याकडे बघा फंडासाठी गेले. मला जाऊ दे ना, आमचे मंत्री दिलदार आहेत. और भीक देणं दिलदार पण आहे ना. तसं घे रे बाबा, तू घे, एखादं काम दिलं म्हणून तो काय कर्तृत्वान, लोकहित, लोककल्याण करणारा आमदार होत नाही. त्यामुळे नापार करता काहीच गंतीचा नाही. वैभवी त्यापेक्षा ढगा.
आणि त्याच्यानंतर तिकडे खो खो जसे खेळतात तसे तालुके बदलतात. हां, कणकवलीत पुड्या बनवून आयुष्य गेलं. आम्हाला वाटलं आमच्या पक्षात आहेत, पुड्या बांधण्यापासून बाहेर करूया आपण. दुसऱ्याच्या घरात राहता आम्ही सांगितलं घर बांधायला सांगूया. बरं, तो काय उपरकर आहे ना. मी सांगितलं अरे घर बांधा, माझ्याबरोबर फिरायचं आहे ना स्वतःची घर. ते उपरकरच्या घरी मी गेलो होतो. मला परत मला या घरात आणू नकोस, घर बांधत असेल तर मी त्या घरी येईन. आणि बाजूला त्याचा प्लॉट होता घर बांधायला. खायला, कपडे घालायला आणि राहायचं कसं हे शिकवलं मी त्यांना. आणि मलाच बोलतात हा राजन दिले मुंबईत राहतो बांद्रा विकेशीमध्ये, विचारा त्याला तो फ्लॅट कोणी दिला हो, 4 कोटीचा फ्लॅट. दत्ता सांग ना, तुझा पण तिथेच आहे. अशा बरं सतीश सावंतला पण दिला. एक बिल्डिंग बांधली चांगली विकेसीमध्ये आणि सगळ्या प्रमुख कार्यकर्त्यांना मी दिली. फ्लॅट दिले एक एक. विकेसीमध्ये 3.5-4 कोटीच्या खाली फ्लॅट नाही आहेत. जनाची नाही मनाची. माझ्याबद्दल बोलतो, मी सांगितलं मी ऐकून घेणाऱ्यापैकी नाही हो. आपण हिसाब चुकता करणार आहे. मी नाही ऐकून घेत कोणाचं. का मी कोणाच्या उठण्यात ना बसण्यात ना कशात काय. अरे तुमचा काय प्रश्न आहे माझ्याशी. मी केलं नाही काम दाखवा. सिंचनचे सगळे प्रकल्प असू द्या, ब्रिज असू द्या, शाळा असू द्या. अहो स्वतः कॉलेज काढलं, इंजिनिअरिंग, मेडिकल काढलं, हॉस्पिटल काढलं स्वतःच्या पैशानी. इथे वृद्धाश्रम बांधलं सरकारी पैशातून नाही. यांची एक बालवाडी दाखवावं, एखादी शाळा दाखवा. पत्रकार हे तुमच्यासाठी बोलतोय. दाखवा त्यांचा विरोधकांचा काय आहे. लोकांचं जीवनमान सुधारण्यासाठी वेगवेगळे प्रोजेक्ट आणले. मी जिल्ह्यात आलो 90 साली. पर कॅपिटल इन्कम दरडोई उत्पन्न फक्त 35,000 होते. आज 2.5 लाख आहे. आमची मोदींची सत्ता, एकनाथजींची सत्ता आणि मी त्यामध्ये केलेलं कार्य, रवीने केलेलं कार्य, आमच्या आमदारांनी केलं कार्य, म्हणून पर कॅपिटल इन्कम एवढं वाढलं. आमचं लक्ष आहे 1 वर्षानंतर आम्ही 3.5 लाख पर कॅपिटल इन्कम करून लोकांचं जीवनमान सुधारण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. आणि यासाठी मतं मागतोय हो. आमची परिस्थिती सुधारावी म्हणून नाही. सांगतोय बाबांनो, हा जिल्हा सबळ जिल्हा व्हावा, सुखी आणि समाधानी जिल्हा व्हावा. एकनाथ शिंदे महाराष्ट्र मुख्यमंत्री आहेत. त्यांना या निवडणुकीनंतर महाराष्ट्र एक लोक कल्याणकारी राज्य बनवायचं आहे. त्यात आमचा जिल्हा सुखी समाधानी आनंदी असलाच पाहिजे. म्हणून तुम्हाला निवडून द्यावं लागेल या लोकांना. ह्या लोकांना बांधवानं सिरियस व्हा. आम्ही एक मत दिला नाही का झाला, आम्ही गेला नाही का झाला, जरा 4 दिवस जाऊन या बाहेर कुठेतरी. अरे का बा, एक मत महत्वाचं आहे. मताला किंमत नाही म्हणून अमूल्य मत म्हणतात. अमूल्य मत. कोणी बाहेर जाऊ नका. एक एक मत. तो रिक्षावाला असो, टेम्पोवाला असो, लॉरीवाला असो, वेटर असो, शेतकरी असो, दुकानदार असो, कंपनीवाला, प्रत्येकाने आपली जबाबदारी, आपण कारखानदारी इथे वाढली पाहिजे. माझ्या जिल्ह्यात बेकार दिसता कामा नये. हे जर तुम्हाला दाखवून द्यायचं असेल ती निवडून आणा. मी पुढच्या 5 वर्षात या जिल्ह्यातील बेकारी संपून दाखवतो. आणि माझे प्रयत्न आहेत. मी आणि पियुष गोयल जिल्ह्यातील काही जागेवर दोडा मार्गला आम्ही मोठी कारखानदारी आणायचा आमचा प्रयत्न आहे. म्हणून ओरसला आम्ही टेक्निकल सेंटर, ट्रेनिंग सेंटर आम्ही त्या ठिकाणी चालू केलं आहे. 200 कोटीचं खर्च आहे त्याच्यात. आमच्या तरुण पिढी, तरुण मुला मुलींनी आधुनिक टेक्नॉलॉजी आत्मसात करावी, चांगल्या पगाराच्या नोकऱ्या जवळ मिळाव्या म्हणून दोडा मार्गमध्ये आमचे प्रयत्न आहेत. पर्यटन खाली आमचा वेंगुर्ला, मालवण, सावंतवाडी, दोडामार्ग इथे 5 स्टारला लोक फिरतायत, येत आहेत.
5 वर्षात अनेक 5पेक्षा जास्त 5 स्टार आपल्या जिल्ह्यात येईल. पर्यटक येतील लाखो, करोड रुपये खर्च करून जातील. ते पैसे तुमच्यात आपल्या सर्वांच्या आपल्या संसारामध्ये वेगळ्या मार्गाने येणार आहेत. आणि म्हणूनच दरदरडी उत्पन्न वाढणार म्हणतो मी. बांधून सिरियस घ्या. मतदार हो, परत बोलेन. परत आता सावंतवाडीत आमचे साहेब बोलतात मिटिंगला चला. भर उन्हात फिरलो जरा, मला त्रास झाला, पण परत आलो. बोलूया तुमच्याशी. फार प्रेम करता तुम्ही आमच्यावर. मी खरंच भारावून जातो. या सिंधुदुर्गातली लोक, ते वय नाही काय नाही, वृद्ध असो तरुण असो बालक असू दे, अक्षरशः जवळ येऊन दादा म्हणून जे मला प्रेम देतात, मी भारावून जातो. त्याबद्दल माझं एक मत आहे. मला असं वाटतं माझ्या या आयुष्यात सिंधुदुर्ग वासियांचे किती जरी, सिंधुदुर्ग वासीय लोकांवर मी किती जरी उपकार केले, तुमची किती जरी काम केली, तरी तुम्ही केलेले उपकार आणि प्रेम याची परतफेड नाही मी करू शकत. नाही करू शकत असं मला वाटतं. या जीवनात मला ते शक्य नाही. एवढं प्रेम देता 6 वेळा निवडून दिलंय हो तुम्ही. तर काही लोक बोलतात कामाबद्दल. नुसतं कामच नाही, ती विधानसभेच्या लायब्ररीमध्ये जा. ती विधानसभा कोणी गदा हलवली असेल, तुम्ही भाषण पहा. ते बजेटवरचं असू दे, विकासावर असू दे, कापसावर असू द्या, कोणताही प्रस्ताव असू द्या, त्यात भाषण काढून बघ. कमी नाही पडलो. लोकसभेत गेलो 2 वर्षापूर्वी, म्हणजे 1 वर्षापूर्वीचा बजेटवर माननीय महामहिम राष्ट्रपती यांनी माझं कौतुक केलं. पंतप्रधानांनी केलं बजेटच्या बजेटबद्दल. आणि निर्मला सीतारामन यांनी पण. कामात कुठे कमी पडणार नाही, कारण माझ्या मागे तुमचे आशीर्वाद आहे. एवढी पदं मिळाली मला, याला सगळं श्रेय माझ्या सिंधुदुर्गवासियांचं आहे, तुमचं आहे. मी फक्त एक मेहनत करणारा प्रामाणिक सर्वसामान्य मध्यमवर्गीय कुटुंबातील मी होतो. आणि म्हणून सर्वसामान्य गरीब आणि मध्यमवर्गीय लोकांमध्ये आस्था आहे, प्रेम आहे, आणि त्यांनी प्रगत व्हावं असा माझा निर्धार आहे. आणि त्यासाठी प्रयत्न करत राहील. तुम्हाला सर्वांना सांगेन, आता जशी साथ दिली ना, भविष्याच्या सगळ्यांना माझ्यासोबत साथ द्या. खरंच हा जिल्हा महाराष्ट्रात डोईमध्ये आपण पुढे नेऊ. गोव्याला 4.5 लाख पर कॅपिटा इन्कम आहे दरडोई उत्पन्न. सिक्कीम 4,10,000 आहे. तामिळनाडू 3.5 लाख आहे. आपल्याला हे आकडेवारी लिहून ठेवून यांचा पाठलाग करायचा आहे. त्यांच्यापेक्षा 1 रुपया तरी पर कॅपिटा इन्कम सिंधुदुर्गाचा जास्त होईल ना, तेव्हा माझं कार्य संपलं, आमचं संपलं. चला, तुम्ही भुकेलेले असाल. मला कोणीतरी सांगितलं, उपासपोटी असलं आणि भाषण ऐकलं का ते आत्मसात जास्त होतं. म्हणून मी बोलत राहिलो, माफ करा म्हणून बोला. आता थांबावं असं वाटतंय. तुम्हाला सगळ्यांना फार एवढ्या उन्हामधून आलात. नितेश दोनचा फॉर्म भरलात. मनापासून हे प्रेम तुमचं पाहून मी भारावून गेलो. आणि दोन्ही मुलं माझी कर्तृत्व नाही, चांगले वेल क्वालिफाईड आहे. जनहित लोकहित करतील. आम्हाला आमच्या हितासाठी लोकप्रतिनिधी पद वापरायचं नाही आहे. आम्ही व्यावसायिक आहोत. आणि म्हणून सर्व तुम्हाला लोकांना धन्यवाद देतो. तुम्हाला दीर्घ आयुष्य आणि उत्तम आरोग्य माझ्या रामेश्वराने द्यावं. आणि तुमचं प्रेम आणि येणाऱ्या निवडणुकीत जे मतदान करणार आहात, त्या महाराष्ट्रात एक इतिहास घडेल. तिन्ही मतदारसंघात डिपॉझिट जेव्हा जाईल, एक इतिहास होईल, तो घडवावा. यासाठी माझ्या शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र. महायुतीच्या या जाहीर सभेसाठी तुम्हा आम्हाला सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले
आमचे नेते सन्माननीय राणेसाहेब या सर्वांचाच मी मनापासून आभार मानतो. आपण उपस्थित सर्वच बंधू भगिनींचे आभार मानून, पत्रकार मित्रांचे आभार मानून हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.